नमस्ते सर्वांना. तर आम्ही आता बघा दिलूला नेतोय पेट डॉक्टर कडे ना. आणि दिलू आमची बघा कुठे आतमध्ये झोपलेली आहे. येत नाही बाहेर. दिलू चला दिलू आतमध्ये चला. दिलू चल. चला हे दिलू भाई. आज आम्ही भाईला पण नेतो. तुम्ही चला मी आणतो तिला आत. चल रेडी. ते रिक्षा थांबवले बघ पुढे जा. आता मी भाईला पण फिरायला नेलं. दिलू बघा इकडे. दिलूला बरं आहे तसं. दिलूला काय दिलूची तब्येत ठीक आहे. तर काय झालं माहिती आहे का, मागे ते बोका चावलेला ना तिला शेपटीवर जखम झाली होती. त्याच्यामुळे आहे ना ते ठीक झालं आहे. पण आता ते तिच्या आहे ना पाठीवर एक तिच्या साईडला एक गाठ आली आहे. म्हणून तिला दाखवायला नेतोय. कोरियन दिलचं वजन करूया. ठीक आहे हे पकड असं. दिलचं वजन पकडा पाहिजे. काय माहिती पूर्ण उभी ना राहिले त्याच्यावर अर्धवट. अरे मध्ये उभी राहा. बापरे बाईला घ्या. ट्रीटमेंट झाली. पण कशी माहिती आहे का, तिला गाठ आली आहे ना. इंजेक्शन मारून बघितलं पण ती जराशी गाठ आहे ना, कडक आहे. इंजेक्शननी गाठ जरासा काढला ते लिक्विड. जरासा पल्स काढला त्याच्यात ना. पण बाकी कडक आहे तो. तर ते म्हणाले ड्रॉप देतो प्यायला. तर ती पीत नाही ना अशी काय. मग आम्ही म्हटलं त्याला इंजेक्शनच देतात. आता एवढ्या टायमाला आम्ही आणलो तर इंजेक्शनच देतात ना. मग ते म्हणाले तुम्हाला 2-3 दिवस यायला लागेल तर इंजेक्शन घ्यायला. स्टेशन के लिए यहाँ से राइट जाना है ना. तर आता मी चाललो घाटकोपर स्टेशनला. तुम्ही जावा घरी. बाय. माहिती आहे रस्ता ना. इसका लॉक रहता है. ये पाइप को ऐसा लिफ्ट करना है. इसका एड्ज जैसा है क्या? प्लेन एड्ज वाला मिलेगा क्या? प्लेन चाहिए तो प्लेन मिल जाएगा. ये 2.5x6 है ना. हाँ पीछे देखिएगा. हाँ. काय करते आमचे दिल. सनबाथ सकाळ सकाळचं सूर्याचं. विटामिन डी. इकडे दाखव. तोंड दाखव. तोंड नाही दाखवत. इंजेक्शन दिल्यावरती तोंड नाही दाखवत आमची तिथून.
तिला वाटतं आम्ही उठवतो, उठवत नाही झोप. ऊन घेते चांगली. खेळते बघ, तिला खेळायला हवं. तिचं ट्रीटमेंट कसं चालू आहे? आता चालू आहे, औषध पण आणलंय ना तिला. आता मच्छीतून औषध देतो. औषध देतेस तू त्याला? हा, मच्छीतून. ते दाखवूया औषध. चला आता दिलूचं तुम्हाला औषध दाखवूया मग, आहे ना. बॉटल आहे, 3-3 ml द्यायचं तिला खाण्यातून. सकाळी दिला तिला? नाही दिलाय, द्यायचं आहे. द्यायचं? बाहेर आली ना उन्हात लगेच. चल देऊया. तर दिलूसाठी हा औषध दिलेला आहे. आता कसं द्यायचं मी तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला इकडे दाखवायचं बघा भाई, हे कोणते बांगडे आहेत ना. हे आमच्या दिलसाठी बघा अशा बांगड्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतात. आणि असे त्याला काटे कुठे त्याचे काढले ना, हे बघा काटे काढून दिलेले आहेत. आणि इकडे मच्छी आहे आणि तिच्या खाण्यावरती आम्हाला ते औषध टाकायचं आहे. आयदर मच्छी किंवा तिचा जो कॅट फूड इकडे ठेवलेला आहे बघा, तो कॅट फूड किंवा मच्छी, त्याच्यावरती आपल्याला ते औषध टाकायचं आहे. मी आता औषध टाकतो आणि तिला खायला देतो. तिकडे आपण दिलूचं खाणं घेतलेलं आहे, त्यासोबत आता मी ही बॉटल काढलेली आहे. जरा शेक करायला सांगितलेली त्यांनी आणि असंच तिच्या खाण्यावरती द्यायला सांगितलं, नाही तर ती अशीच काय घेणार नाही. आणि आपल्या ह्याच्यावरती जे मेजर आहे ना, तिकडे 15 ml ढाकण आहे, 20 ml ढाकण आहे हा. तर आपल्याला ह्याच्यात फक्त 3 ml द्यायचं. 3 ml म्हणजे खूप कमी असतं. तुम्हाला औषध दाखवते बघा, दिलूचं औषध कसं दिसतंय. त्याचं लास्ट टाइम दिलूने हे सर्व चाटलं होतं, तर आता बघूया परत आपण द्यायचं तिला असं थोडं थोडं सर्व. इकडे बरोबर खाते मध्ये हे दिलेलं आहे. दिलू आलेली आहे आमची, दिलू आलेली आहे आमची, दिलू आलेली आहे आमची. आता आपण ते बेड दाखवलं ना, मी गेलो ते बेड बघायला, ते आपण कशासाठी घेणार आहे? तो मला झोपायला. तर ते कसं फोल्डिंगवाला आहे ना, फोल्डिंगवाला आहे. नको तेव्हा आपण फोल्ड करून ठेवू शकतो. हां. आणि मी आता बघा, आपण राहतो विक्रोळीला, पण मी बघायला गेलो एवढा लांब आहे ना. आणि ऑनलाईन किती प्राइस आहे त्याच्यापेक्षा कमी मध्ये तो मला पडलेला आहे. आणि एकदम कमी म्हणजे 2-3 हजाराचा पण फरक पडलेला आहे मला. फरक पडतो. तर तो बेड कितीला पडलाय मला, ऑनलाईन मध्ये कितीला आहे, आल्यानंतर त्याची क्वालिटी काय आहे ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. आता सांगत नाही, नंतर तुम्हाला प्राइस डिफरन्स सुद्धा सांगू. म्हणजे जर तुम्हाला कधी वाटलं तर असे पण म्हणजे जागा असतात जिकडे ऑनलाईन पेक्षा स्वस्त मिळतात. बरोबर ना. चला या, झाली दिलची आपली संध्या. पहिलीच आली दिल माझ्या आधी. ओके. तिथे बघा मम्मी आलेली आहे आणि फिरायला गेली होती बाहेर एकटी. आज एकटी गेलेली मी बाजारामध्ये आणि शॉपिंग करून आलेली आहे काहीतरी. काल मी एकटा गेलो तर आधी एकटी गेली. आधी एकटी गेली म्हणजे मी एकटी फिरू शकते ना आता. हा, आरामात फिरायचं. आरामातच. मला घरी काम होतं म्हणून पप्पू नाही आला. येस. हे बघा, आम्ही मच्छीवरती ना दिला औषध जरा साईडला टाकून दिलं आहे. दे दिलो मच्छी का. आता बघा गमती बघा, ते बघा, ती बघा पायाने हे करते. खा खा. ती बघा नाही बघा, तिला इंजेक्शन परवडलं. अरे पण इंजेक्शन तिला दुखेल ना, ते औषध खात नाही ती. औषध खात नाही पण इंजेक्शन दिलं की तिला वाटत पण नाही काय. तिला इंजेक्शन मारून आणायला हवी आहे. तू दाखव काय काय आणलंय. फक्त 10 रुपये परत आणले. दे मला दे. किती नेले होते ते नाही सांगणार. पहिला आहे ना, मी साडीसाठी गेले होते. साडीवर मला ब्लाऊज पीस पाहिजे होता आणि पेटीकोट पाहिजे होता परकर मॅचिंग. हे बघा, या साडीसाठी परकर मॅचिंग घेतलाय. बरोबर आहे, एकदम परफेक्ट आहे ना. आणि याच्यावरती मला ब्लाऊज आहे माझं शिवलेलं, पण ते टिकल्यांचं आहे ना. हे ब्लाऊज पीस असं आणलं त्याच्यावरती. बरोबर आहे. आता याच्यावरती आधी पहिला तुझं खायचं काढते. हे तुझ्यासाठी आहे ना, मी ती मलाई आणली, तुला आवडते ना ती आणली.
ही मलाच नाही आपल्या प्रेक्षकांपैकी 50-60 पब्लिक लोकांना तर असंच आवडत असेल. पानामध्ये बघितलं की लगेच समजते ती व्हाईटवाली ना. हा ही पण मिठाई मला लय आवडते. ही बघ, वा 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 वा. ती तुला आवडते ना. चला खाऊया एक. या तुम्ही सुद्धा आणि सर्वांनी खावा. एक हे घ्या, ही घ्या, तुम्ही खावा. अजून काय आणलं? अजून काय आणलं? मसाला आता डोसा. गुरुवार येतोय ना, हम्म. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. हे देवीसाठी ड्रेस आणला. अरे वा, मस्त मस्त, छान. अजून मस्त नाही, अजून मस्त आहे बघ. देवीचं बघ काय आणलं. वाव, छान आहे एकदम. सर्व देवीला लागणाऱ्या जेवढ्या वस्तू लागतात सर्व आणलेस तू आहे ना. हा हे बघ, यंत्र लागतो ना. आपल्याकडे पुस्तकामध्ये ते जरा फाटलंय ना यंत्र, जुना पुस्तक आहे म्हणून हे यंत्र असं पाटावर ठेवायला आणलं. आणि हे देवीसाठी असे जरा शो साठी नकली दागिने आणले, आपण असली घालायचे. हे असेच आणले आपले. आणि हार वेणी त्या दिवशी आणायला होईल. ओके, फ्रेश एकदम. झालं, अशी माझी शॉपिंग झाली आज. किती वेळ लागला तुला टोटल? अर्धा तास, 1 तास लागला असेल. 1 तास लागला तुला. हा